नो पार्किंगमध्ये लावलेल्या दुचाकीला उचलण्याच्या वादातून वाहतूक पोलिसाने हॉटेलमधील सुरक्षा रक्षकाला मारल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. नागपूरच्या सक्करदरा भागातील तिरंगा चौकात असलेल्या एका हॉटेलबाहेर रोडवर काही दुचाकी पार्क असताना वाहतूक पोलीस टोईंग व्हॅनने दुचाकी उचलत असताना सुरक्षा रक्षकाने त्याला विरोध केला तेव्हा पोलिसांनी त्याला मारहाण करायला सुरुवात केली. तिथे उपस्थित नागरिकांनी त्यास विरोध करत ही बातमी कॅमेऱ्यात कैद केली आहे.